नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. पालक ही भाजी सगळ्यांनाच आवडत नाही हे मला माहीत आहे, कारण सगळेच काही आवडीने पालक खात नाहीत. म्हणून आज आपण त्या पालकामध्ये जर पनीर टाकलं तर ती भाजी खायला किती मस्त लागेल. म्हणून मी आज तुम्हाला पालक पनीर करून दाखवणार आहे, म्हणजे आपण सगळे ती आवडीने खाऊ. आता त्यासाठी लागणारे साहित्य आहे, हे पालक आहे. मी एक जुडी आणली होती पालकची, स्वच्छ धुवून घेतली आहे. कोथिंबीर, ही घरातली मलई आहे. जिरा पावडर, मिरची पावडर, ही आहे गरम मसाला पावडर, धने पावडर, अख्खं जिरं. हे 2 मी क्यूब्स गार्निशिंगसाठी ठेवले आहेत पनीरचे. हे मी 200 ग्राम पनीर घेतलं आहे. मीठ, तेल. ही जी क्रीम आहे ती मी रोज आपली जी दुधावर साय येते ती मी काढून ठेवली होती आणि तीच मी आता वापरते आहे. तुम्ही त्याऐवजी जर फ्रेश क्रीम भेटली तर ती तुम्ही वापरू शकता किंवा काजूसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला त्या पालक पनीरच्या ग्रेव्हीसाठी जो मसाला बनवायचा आहे त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. एक मी मोठा टॅमॅटो बारीक चिरून घेतला आहे. हे आलं घेतलं आहे मी. 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. 3 मिरच्या घेतल्या आहेत आणि एक कांदा घेतला आहे मोठा. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पालक आहे आपल्याला हा पालक छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये. मी गरम पाणी टोपात अगोदरच तापत ठेवलं होतं. छान आपल्याला उकळी आली आहे. आता मी याच्यामध्ये हा पालक थोडा शिजवून घेते. आपल्याला जास्त असा उकळी येऊन शिजवायचं नाही, जशी एखादी भाजी उकडतो तसं जास्त शिजवायचं नाही आहे. हे बघा, आता मी गरम पाण्यात टाकलं आहे. थोडं आपल्याला एक उकळी अशी वरच्यावर यायला द्यायची, म्हणजे अंदाजे 5 मिनटं आपल्याला हा पालक शिजवायचा आतमध्ये. हे बघा, आता आपलं हे पालक जे चांगलं उकळलं आहे, पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आपण हे पालक उकडून ह्यासाठी घ्यायचं आहे की आपला त्या पालकामधला मग तो हिरवेपणा जो असतो, कच्चेपणा जो असतो तो त्या पालकामध्ये निघून जातो. म्हणजे ग्रेव्ही बनवताना आपल्याला जास्त वेळ लागत नाही शिजवायला आणि खायलाही खूप मग ते टेस्टी लागतं. आता मी गॅस बंद करते आणि हे पालक आपल्याला आता गाळून घ्यायचं आहे. आपल्याला हे एका चाळणीत गाळून घेते. आणि त्याच्यावर आता आपल्याला थोडं असं थंड पाणी घालायचं आहे. थंड पाण्याने काय होतं, आपला जो पालकाचा हिरवेपणा आहे तो कायम टिकून राहतो. आता मी हे पालक थंड पाणी ओतून असं एका बाजूला थंड करत ठेवते. तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. मी पॅन तापत ठेवला आहे. आता आपल्याला अशीच खोलगट कढई घ्यायची आहे आणि मी याच्यामध्येच हा ग्रेव्हीचा जो मसाला आहे तो भाजून घेणार आहे आणि नंतर फोडणीला सुद्धा मी ह्याच कढईमध्ये टाकणार आहे. मी तेल घेतलं आहे थोडं. आता आपण ह्या लसणीच्या पाकळ्या घेऊया. 10-15 लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आणि 1 इंच, त्याच्यापेक्षा थोडं जास्त असलं तरी चालेल, आलं घ्यायचं आहे. हे बघा, हे थोडं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. थोडासा त्याचा कलर असा वेगळा होईपर्यंत बदलायचा आहे, रंग बदलेपर्यंत. आता त्यात आपल्याला ह्या कांदाच टाकायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित असा छान परतून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला हा कांदा गोल्डन ब्राऊन करायचा नाही आहे, थोडंसं असं आपण रंग बदलेपर्यंत परतायचा आहे. हे बघा, आपला आता कांदा असा चांगला आपण भाजून घेतला आहे. म्हणजे हा आपण जसं एखाद्या वाटपाला करतो एकदम गोल्डन ब्राऊन तसं करायचं नाही, साधारणतः कच्चाच ठेवायचा आहे. थोडासा रंग बदलेपर्यंत परतायचा आहे. आता याच्यात आपण हा टॅमॅटो टाकूया. टॅमॅटोसुद्धा छान असा आतमध्ये आपण एकदम विरघळला पाहिजे, असं आपण स्मॅश झाला पाहिजे तिथपर्यंत आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपला टॅमॅटोसुद्धा असा छान मऊ झाला याच्यामध्ये. आता आपल्याला मी गॅस बंद करते आणि आता आपल्याला मसाला थंड झाल्यानंतर
मिक्सरमध्ये आपल्याला हा पालक सोबत वाटून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पहिला हा पालक घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यात. आणि हे जे आपण मिश्रण घेतलं आहे भाजून, ते सुद्धा मिक्सरमध्ये छान असं गंधासारखं वाटून घ्यायचं आहे. तीन मिरच्या घेतल्या होत्या मी, या 3 मिरच्या घ्यायच्या आहेत. कोथिंबीर आणि आता आपल्याला एक कमीत कमी पाण्यामध्ये गंधासारखं असं छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं मिश्रण छान वाटून झालं आहे आणि रंग बघा कसा छान असा हिरवागार आला आहे. बघा, चला तर आता आपण पालक पनीर बनवायला घेऊया. आता मी मगाशी जे खोबरं वाटलं, म्हणजे वाटण जे वाटलं होतं ग्रेव्हीसाठी, तीच कढई मी आता घेतली आहे, जेणेकरून आतमध्ये जे तेल आहे ते आपलं वाया जाऊ नये म्हणून. आता मी कढई तापवली आहे, त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं तेल टाकूया. 2-3 चमचे थोडं तेल टाकूया. आता आपलं तेल छानपैकी तापलं आहे. आता आपण काय करूया, सर्वप्रथम थोडंसं जिरं टाकायचं आपल्याला. जिरं थोडंसं आपण परतून घेऊया. आणि आपण ही लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर आपल्याला बारीक गॅसवरच ठेवायचं आहे, जेणेकरून आपली फोडणी करपू नये. धने पावडर आणि ही जिरा पावडर, ही भाजून घेतलेली जिरा पावडर आहे. आपण याला असं व्यवस्थित छान परतून घेऊया. आपल्याला आता ह्याच्यामध्ये हे जे आपण वाटण केलं होतं, ते पालक आणि जे काही ग्रेव्ही बनवण्यासाठी मसाला केला होता त्याचं वाटण टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. आणि आपल्याला हे मध्यम आचेवरच छान असं शिजवून घ्यायचं आहे. छान असं ढवळून घेऊ पहिलं आपण. हे बघा, असं मी छान असं ढवळून घेतलं आहे. 5 मिनिटे तरी आपल्याला हे असं ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. आता काय करायचं, हे जे मी मगाशी मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं त्यातलं थोडंसं पाणी असं मी घालून घेते. आणि ही ग्रेव्ही आपल्याला एकदम पातळही करायची नाही आहे आणि एकदम घट्टसुद्धा करायची नाही, म्हणजे जेणेकरून आपल्याला ती चपातीबरोबर, थोडी कधी भाताबरोबर, जिरा राईस बनवला तर त्याच्याबरोबर अशी आपण खाऊ शकतो. चवीपुरता मीठ टाकूया. आपल्याला यात थोडं कमीच मीठ टाकायचं आहे, कारण पालक या भाजीला स्वतःच थोडंसं मीठ असतं. हे सुद्धा आपण व्यवस्थित असं ढवळून घेऊया. आणि हिला छान अशी आपल्याला 5 ते 7 मिनटं झाकण ठेवून उकळी मारून घ्यायची आहे, म्हणजे आपलं पालक आणि जे काय आपण ग्रेव्हीसाठी मसाला वापरला आहे तो छान आतमध्ये शिजून येईल. हे बघा, मी 10 मिनटं असं व्यवस्थित शिजत ठेवलं होती. आपली छान ही ग्रेव्ही पूर्णपणे पालकची शिजली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं
हे आपल्याला दुधावरची जी क्रीम मी घरात काढून ठेवते मलाई ती टाकायची 2 चमचे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही फ्रेश क्रीम किंवा दहीसुद्धा टाकू शकता. क्रीमने काय होतं, पालक पनीरला टेस्ट खूप छान येते. आता आपण याच्यामध्ये हे पनीरचे पीस सोडूया. आता हे सुद्धा आपल्याला फक्त 5 मिनिटं असे आतमध्ये ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही माझ्या रेसिपी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, पनीर टाकल्यावर मी 5 मिनिटं असं शिजत ठेवलं होतं. बघा सुंदर असं कसं तेल आजूबाजूला सुटलं आहे बघा साईडने. आणि आता आपले पनीर खाण्यासाठी तयार. एका डिशमध्ये काढून दाखवते.